मिरचीमुळे महागाईचा ठसका सगळ्यांना लागलेला आहे। मिरचीचे दर 400 ते 450 रुपयांच्या घरात गेलेत। गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 200 रुपयांची वाढ झाली आहे। हवामान बदलाचा फटका या मिरचीच्या उत्पादनाला बसलेला आहे। तर 2 वर्ष उत्पादन जास्त झाल्यामुळे मिरचीचे दर हे कमी होते। मात्र अवकाळी पाऊस झाला त्यानंतर हवामान बदलामुळे मिरचीचे उत्पादन कमी झाले। परिणामी यंदा वर्षाच्या सुरुवातीलाच मिरचीचे भाव वधारले आणि त्यामुळे गृहिणींना भाववाढीचा ठसका सहन करावा लागतोय। मिरचीचं उत्पादन महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि आंध्र प्रदेश, तेलंगण यासह काही राज्यांमध्ये होतं। गेल्या वर्षी मिरचीचं उत्पादन हे मुबलक झालं होतं। बाजारामध्ये 150 ते 200 रुपये किलोनं ती मिरची विकली गेली। यंदा मात्र अवकाळी पाऊस आणि बदललेल्या हवामानामुळे हेच दर 400 ते 450 रुपयांच्या घरात गेले। मिरचीच्या दरात दुपटीनं वाढ झाली आणि त्यामुळे आता महागाईचा ठसका सगळ्यांना बसतोय।